मित्रांनो, क्रीजवर पाऊल टाकताच जणू वादळच मैदानात प्रवेश करते असं वाटतंय. त्या वादळाचं नाव आहे वैभव सूर्यवंशी आणि माझ्यासारख्या असंख्य क्रिकेट प्रेमींना हे वादळ आवडतं. मित्रांनो, जो मुलगा फक्त 15 वर्षाचा असून जगातल्या सर्व नावाजलेल्या बॉलांची धुलाई करतो, इन स्विंग, आउट स्विंग, यॉर्कर सारख्या कुठच्याही बॉलांना घाबरत नाही, तो सूर्यवंशी कुठच्या बॉलर्सला घाबरतो तुम्हाला माहीत आहे का? माहीत नाही तर मी सांगतो, व्हिडिओ स्किप न करता बघा. मित्रांनो, 2026 IPL मध्ये ज्याने आपला जलवा दाखवला, लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांचा आवडता खेळाडू बनला, त्या वैभव सूर्यवंशीचा जन्म बिहारमध्ये झाला. तो लेफ्ट हँड बॅट्समन आहे. IPL 2025 मेगा ऑक्शनमध्ये राजस्थान रॉयलने त्याला 1.1 कोटीत विकत घेतले. त्याच्या नावावर खूप विक्रम आहेत. पहिला विक्रम, IPL इतिहासातील सर्वात कमी वयाचा खेळाडू म्हणून पदार्पण केले. दुसरा विक्रम, पदार्पणाच्या पहिल्याच चेंडूला षटकार मारला. तिसरा विक्रम, IPL मध्ये शतक झळकवणारा सर्वात कमी वयाचा फलंदाज बनला. त्याने 38 चेंडूत 101 धावा केल्यात. मित्रांनो, वैभव सूर्यवंशीला IPL 2026 मध्ये कोणते अवॉर्ड मिळाले ते बघूया आणि त्यानंतर तो कुठच्या बॉलर्सला घाबरतो ते पाहूया. पहिला अवॉर्ड, ऑरेंज कॅप. या IPL मध्ये वैभव सूर्यवंशीने 16 मॅचमध्ये 776 रन्स केलेत, म्हणून त्याला ऑरेंज कॅप हा अवॉर्ड मिळाला. दुसरा अवॉर्ड, मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर. संपूर्ण स्पर्धेत सर्वात जास्त प्रभाव टाकणाऱ्या खेळाडूला हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर अवॉर्ड दिला जातो. यावर्षीचा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर अवॉर्डचा मानकरी ठरलाय तो वैभव सूर्यवंशी. तिसरा अवॉर्ड, इमर्जिंग प्लेअर ऑफ द सीझन. तरुण खेळाडूंमध्ये संपूर्ण IPL हंगामात सर्वात चांगली आणि प्रभावी कामगिरी करणाऱ्या खेळाडूला इमर्जिंग प्लेअर ऑफ द सीझन हा अवॉर्ड दिला जातो. 2026 IPL मधील हा अवॉर्ड वैभव सूर्यवंशीला मिळाला. चौथा अवॉर्ड, सुपर स्ट्रायकर ऑफ द सीझन. हा अवॉर्ड जास्तीत जास्त वेगाने धावा करणाऱ्या फलंदाजाला दिला जातो. म्हणजेच ज्याचा स्ट्राईक रेट जास्त आहे त्या खेळाडूला हा अवॉर्ड दिला जातो. या वर्षाचा सुपर स्ट्रायकर ऑफ द सीझनचा अवॉर्ड 206.55 या स्ट्राईक रेटमुळे वैभव सूर्यवंशीला मिळाला. पाचवा अवॉर्ड, सुपर सिक्स ऑफ द सीझन. हा अवॉर्ड IPLच्या एका हंगामात सर्वाधिक षटकार मारणाऱ्या बॅट्समन्सला दिला जातो. IPL 2026 मध्ये वैभव सूर्यवंशीने 72 षटकार मारलेत आणि हा पुरस्कार जिंकला. त्याने क्रिस गेलचा 59 षटकारांचा जुना विक्रम मोडला. मित्रांनो, एका लीगमध्ये 5-5 अवॉर्ड घेणारा हा छोटासा प्लेअर कुठच्या बॉलरला घाबरतो? ह्याचं उत्तर त्याने स्वतःच लिहिलेले आहे. त्याने सांगितले की मी कुठच्याही बॉलरला घाबरत नाही, कारण तो बॉलर कोण आहे हे बघून खेळत नाही, तर तो बॉल कसा येतो ते बघून खेळतो. मी कोणत्याही बॉलर्सला घाबरत नाही, मी फक्त घाबरतो ते इंटरव्ह्यूला. मित्रांनो, मला खात्री आहे येणाऱ्या काळात वैभव सूर्यवंशी इंटरव्ह्यूला सुद्धा 6 मारेल. मित्रांनो, वैभव सूर्यवंशीने दाखवून दिलं की स्वप्न मोठं असेल आणि मेहनत प्रामाणिक असेल तर वय कधीच आडवं येत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. मित्रांनो, वैभव सूर्यवंशी भारताचा सुपरस्टार बनो, त्याला शुभेच्छा देण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.